सोलापुरात शेतकऱ्याच्या बांधावर मनसेचे युवा नेते अमित ठाकरे हे पोहोचले होते। त्यांनी त्या नुकसानाची पाहणी केली। गारपीट आणि अवकाळी पावसामुळे मोहोळ तालुक्यातील पापरी गावात फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं। या पावसामुळे द्राक्ष आणि डाळिंब, पेरू यासह अनेक फळांचं नुकसान झालंय आणि त्यामुळे या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर तिथे अमित ठाकरे गेले होते। त्यांनी तिथली पाहणी केली आणि शेतकऱ्यांना दिलासा दिला। यावेळी अमित ठाकरे यांनी शेतीच्या नुकसानीचा आढावा घेत सरकार दरबारी आपण हे प्रश्न मांडू असं आश्वासन या शेतकऱ्यांना दिलेलं आहे। आपण पाहतोय अमित ठाकरे हे थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले होते। मोठ्या प्रमाणात फळबागांचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे तिथे जात त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला, त्यांची व्यथा जाणून घेतली आणि आपण सरकार दरबारी हे प्रश्न मांडू असं आश्वासन सुद्धा दिलं। उघड्यावर आमचं